आयर्लंडमधले हे बेंच मुलांसाठी मैत्रीचा हात पुढे करतात. अशा फ्रेंडशिप बेंचची गरज आहे, कारण कधी कधी मैदानातही एकटेपणा वाटू शकतो. नव्या मैत्रीची खात्री हे बेंच देत आहेत. फॉर पीपल लाईक हू आर अलोन अँड इफ यू गो ओव्हर टू देम अँड से हाय, यू कॅन सिट डाऊन ऑन इट अँड वेट फॉर समवन टू आस्क यू इफ दे वांट टू प्ले विथ यू. अनेक शाळांमध्ये असे बेंच लावण्यात आलेत. दक्षिण आयर्लंडमधल्या कॉर्क इथल्या या शाळेत बडी बेंच आयर्लंड या संस्थेच्या मदतीने विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी प्रयत्नही केले जात आहेत. प्रशिक्षित बालमानस तज्ज्ञांकडून मुलांसाठी खास शिबिरं घेतली जातात. मानसिक स्थैर्य आणि एकाग्रतेसाठी मुलांना बोलतं केलं जातं. भावना व्यक्त करणं आणि एकमेकांना मदत करण्याविषयीचे धडेही या बेंचवर गिरवले जातात. शाळेत हे बेंच आम्ही असंच ठेवून दिले तर मुलं त्याच्यावरून उड्या मारण्याचाच खेळ जास्त खेळतील. हे बेंच नेमके कशासाठी आहेत? मैत्री, सहभाग, एकमेकांचं ऐकणं का गरजेचं आहे, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या भावना व्यक्त करता आल्या पाहिजेत हे त्यांना समजायला हवं. पण हे बेंच मुलं खरंच वापरत आहेत का? अभ्यासात आम्हाला असं आढळलं की 40% मुलांनी हे बेंचेस वापरले आणि 90% मुलं म्हणाली की या बेंचवर बसलेल्या मुलांशी आम्ही स्वतःहून बोललो, त्यामुळे याचा काही वाईट परिणाम दिसून आलेला नाही. आयर्लंडमधले हे बेंचेस केवळ टर उडवणं आणि एकटेपण यावर मात करणार नाहीत, तर सुदृढ मनासाठीही उपयोगी ठरतील अशी शाळांना आशा वाटते. आयर्लंडमध्ये मनाने खंबीर असणारी पिढी तयार करणं असाही त्यांचा हेतू आहे.